टू रुचकर आईच्या हातचं. आज आपण पाहणार आहोत डब्यासाठी झटपट शिमला मिरची फ्राय आणि भेंडी फ्राय. त्यासाठी आता मी भेंडी इथे धुवून कापून घेतली आहे, अशी चिरली आहे पहा बारीक. इथे एक अर्ध लिंबू घेतलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या चिरून, मिरची घेतली आहे चिरून आणि 1 चमचा जिरे घेतले आहेत. मी इथे भेंडी छान धुवून पुसून बारीक चिरून घेतली आहे. आता मी 2 पळी तेल टाकले कढईमध्ये, त्याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या परतून घेणार आहे. पहिल्या मी इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकून घेऊयात. छान जिरे तडतडले आणि लसूण लाल झाला की त्यानंतर आपण मिरची टाकून घेऊयात. मिरची तुमच्या अंदाजाने घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला जेवढी तिखट हवी आहे भेंडी त्याप्रमाणे. आणि मी थोड्या मोठ्याच ठेवल्यात मिरच्या आणि मधून चिरा दिलेल्या आहेत. आता अर्धा चमचा मी हळद टाकली आहे. छान परतून घेऊयात आपण आता. आणि आपण जी भेंडी चिरलेली आहे ती टाकून घेऊयात छान. हे पहा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत भेंडी सर्वांचीच आवडीची भाजी असते आणि अगदी झटपट करताही येते अशा प्रकारे. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते आहे, 1 चमचा मीठ टाकून घेते आहे मी. आणि 1 मिनिटभर छान परतून घ्यायची आपल्याला. हे पहा अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपण असं शिजवत असताना भेंडी चिकट होते, तर चिकट होऊ नये त्यासाठी आपण आता लिंबू पिळून घेणार आहोत. अगदी पूर्ण लिंबू नाही पिळायचं, थोडं पिळलं तरी चालेल. याच्यामुळे लिंबू पिळल्यामुळे भेंडी चिकट बिलकुल होत नाही आणि चवीलाही छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि डब्यासाठी झटपट होणारी भाजी आहे. आता 1 मिनिट हे परतून घेतल्यानंतर मी आता झाकून शिजू देणार आहे भेंडी. हे पहा, झाकून शिजू देते आहे. 2-3 मिनटानंतर चेक करते आहे. मस्त झाली आहे आपली भेंडी. मी चेक करते आहे शिजली आहे की नाही. हे पहा छान शिजली आहे. अशा प्रकारे आपली भेंडी फ्राय तयार आहे. एकदम साधी झटपट सोपी रेसिपी आहे आणि सर्वांना आवडणारी. आणि लिंबू पिल्यामुळे बिलकुल चिकट होत नाही. हे पहा अशा प्रकारे मी सर्व करून घेते आहे. जवळून दाखवते. एकदम छान मोकळी मोकळी भेंडी फ्राय झाली आहे आपली. आता आपण दुसरी डब्याची भाजी करणार आहोत, शिमला मिरची झटपट फ्राय. हे पहा, इथे मी 4 शिमला मिरच घेतल्या. तेल गरम करून त्याच्यामध्ये लसूण टाकून घेतला आहे. 7 ते 8 पाकळ्या मी चिरून घेतल्यात. कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. त्यानंतर मोहरी जिरं टाकून घेतले. टोमॅटो 1 चिरला होता तोही टाकून घेतला आहे. अर्धा चमचा हळद टाकली आहे. 1 चमचा लाल तिखट टाकले. आपल्या आवडीनुसार आपण लाल तिखट वापरू शकतो, कमी जास्त प्रमाणात. आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे मी आता. आणि आता ही शिमला मिर्च टाकून घ्यायची. मी बारीक चिरून घेतली आहे छान. तुम्हाला हव्या त्या आकारात चिरून घेऊ शकता. आता झाकण लावून छान शिजू द्यायची आहे 2-3 मिनटं. आणि मी याच्यामध्ये शेंगदाणा कूट टाकून छान सर्व केली. पहा अशा प्रकारे आपली शिमला मिर्च फ्राय पण तयार आहे. अशा आपल्याला डब्यासाठी लागणाऱ्या झटपट भाज्या 2 तयार आहेत. आजच्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा रुचकर आईच्या हातचं चव मायेचीमध्ये. थँक्स फॉर वॉचिंग. कीप वॉचिंग. धन्यवाद. प्लीज लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब. थँक्स.